गाइस वेलकम बैक टू अवर चैनल। तर आम्ही चाललोय पूर म्हणजे आम्ही चाललोय भीमाशंकरला। तुम्ही म्हणत असं कळलं नाही तशी उलटी का बसली आहे, तर दाखवते मी का बसली उलटी। कारण इकडे बसलंय हे फुंदू। आम्ही मागे गादी टाकून त्याला खेळायला व्यवस्थित जागा करून दिली आहे, सो तो तिथे आरामशीर खेळेल आणि यांना व्यवस्थित गाडी चालवता येईल। कुठे चाललो नितीश? भीमाशंकर। ए कुठे चालला पार तू? पार ए गोंदू कुठे चालली शू? चला तर मग आमच्यासोबत प्रवास एन्जॉय करा। आणि भीमाशंकरला आम्ही काय काय करतोय, किती वाजता पोहोचतोय आणि काय काय मजा करतोय आम्ही ते सगळं तुमच्यासोबत शेअर करू। सो व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा। इथे तुम्ही बघू शकता पार्कची केवढी मस्ती चालू आहे। यासाठीच आम्ही मागे गादी टाकली की लहान मुलं प्रवासात थकून जातात, सो त्यांना खेळायला मोकळं दिलं त्यांना पाहिजे तसं, तर आपल्याला व्यवस्थित गाडीही चालवता येते आणि लहान मुलं वैतागतही नाही आणि मेन गोष्ट रडतही नाही। लहान मुलांचा आरामात प्रवास झाला की तेही फ्रेश राहतात आणि आपल्यालाही प्रवासाचे आनंद घेता येतो। सो इथे तुम्ही बघताय त्याला उठता येत नाही आहे तरी त्याची केवढी मस्ती चालू आहे ते। सो चला प्रवास सुरू करू। कारण गाडी चालवत होते आणि पार झोपला होता, सो आम्ही असं डिसाईड केलं की वाय नॉट आपण ड्राईव्ह करता करता जेवण करून घेऊ, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि आपण लवकरही पोहोचू। कारण पार जर उठला तर खूप मोठी मुश्किल होऊन जाईल जेवण करायला। तसं तो मागे खेळेल बट स्टील आम्ही जेवण करत असलं तर तो मम्माकडे येईल असं। सो आता आम्ही पोहोचतोच आहे। मध्ये कुठे थांबलो, पाऊस थांबलेला असला तर तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवते की ॲटमॉस्फिअर किती प्रिटी येते। गाईज फॉग बघा किती आहे आणि आपण हळूहळू जवळ जातोय आता। आय लव्ह द रेनी सीझन। अजून कोणाकोणाला रेनी सीझन आवडतं? लाईक वॉटरफॉल, डॅम, द रिव्हर। हां काही काही म्हणतात ना डिसएडव्हान्टेज आहेत रेनी सीझनचे, लाईक फ्लड्स अँड ऑल, पण मजा येते या रेनी सीझन। मला खूप खूप आवडतं। तुम्हाला आवडतं रेनी सीझन? हो थोडाफार प्रमाणात। का थोड्याफार प्रमाणात? मला पावसामुळे चिकचिक नाही आवडत जास्त पावसाची, बाकी काय। नितीशांचं असं आहे की एकदा येऊन पडून जा बाबा, धो धो धो, काय तुला पडायचं पडून घे। पण असं बारीक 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 नाही आवडत यांना, एकदा काय ते पडून काय ते होऊन जाऊ दे, ते चिखल चिकचिक ती खूप म्हणजे त्यांना राग आहे, पण मला मजा येते चिखल वगैरे। आय लव्ह इट। आता बघू पार्थ काय, पार्थला आवडतं की नाही, पण पार्थ युजली जेव्हा घरी असतो तेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा खिडकीतून एन्जॉय करतो। सो फिंगर क्रॉस की तो माझ्यावर गेलेला असेल पावसाच्या बाबतीत। मोस्टला ज्या सवयी त्याच्या ज्या सवयी आहेत त्या माझ्यावर गेलेल्या आहेत, लाईक पाण्यात खेळणं, समुद्रात खेळणं जे यांना जास्त आवडत नाही। कॅमेरा हलतोय कारण तुम्हाला माहिती असेल खड्डे आहेत रस्त्यावर, रस्ता प्लेन नाही आहे त्यामुळे, नाहीतर तुम्ही म्हणाल कल्याणी का असा कॅमेरा हलवते। सो खड्डे असल्यामुळे माझा हात हलतोय आणि कॅमेराही हलतोय, त्यामुळे मीही हललेली तुम्हाला दिसतीये। माझी ही बकबक तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंट करून सांगा, पण मला मजा येते तुमच्या सगळ्यांशी बोलायला। तर अर्धा तासात आपण पोहोचू, आता पोहोचला की मग मजा करू। आणि इकडे पार्थ उठलाय। गुड मॉर्निंग मॉम। गुड मॉर्निंग। हाय हाय फाय हाय फाय पार्थ या भाळे तरी नवा रंग हो घनाज बरसे मनावर हो घनाज बरसे अनावर हो स
साहुल कुणाची त्यावर हो घन आज बरसे अनावर हो आम्ही पोहोचलोय गर्दी खूप आहे 6 किलोमीटर आधी बस थांबते तिथून गाडी थांबवतात पार्किंगला आफ्टर दॅट तुम्हाला तिथून बस करायची असते 15 रुपीज पर पर्सन आणि मग तुम्ही येतात आणि श्रावण असल्यामुळे गर्दी खूप आहे मी पार्कला फुल पॅक केलंय कारण फॉग आहे आणि पावसाची पण शक्यता असो त्याला रेनकोट पण घातलाय आत्ता आम्ही उतरलोय मी चाललोय मंदिराकडे फॉग खूप आहे मी गर्दी दाखवते गर्दी बघा आणि फॉग बघा गाईज किती आहे फॉग आत्ता वाजलेत 6:15 संध्याकाळचे आणि गर्दी तुम्ही बघतायत गाईज तर आम्ही मंदिराच्या पायऱ्या उतरतोय खाली आता खूप दुःख आहे होप सो पाऊस नाही आहे थँक गॉड आणि खूप प्लीजंट वातावरण आहे फॉग छोटे छोटे वॉटरफॉल चला मंदिरात दर्शन घेऊ नितीश कसं वाटतं भीमाशंकरला येऊन छान आणि ॲटमॉस्फिअर ॲटमॉस्फिअर एकदम फॉगी फॉगी मस्त मस्त नाही याचा काही त्रास नाही होणार पार्कला खूप सारे जण म्हणतील की त्रास होईल पार्कला अँड ऑल नाही पार्कला त्रास नाही होणार पार्क आमचं स्ट्रॉंग आहे आणि देवाच्या दर्शनाला आलो तर कसला त्रास होईल देवा आहे की सोबत गाईज अर्धा तास आम्ही रांगेत उभो होतो आणि आता फायनली आम्ही असं वाटतं की मला कळस दिसला मागे सो आम्ही फायनली आता जवळ आलो आत्ता वाजले तर 1 सेकंड 7:15 वाजलेत आत्ता जवळ आलो आहे बस पण लवकर महादेवाचं दर्शन होणार आहे आता पार रांगेतच उभं असताना पारचं जेवणही झालंय त्याला खाऊही घातलंय पोटभाताने खाल्लंय आता लवकरच दर्शन घेऊयात आपण आलोय गाभाऱ्यात तुमच्या सर्वांसाठी महादेवाचं दर्शन हर हर महादेव गाईज जस्ट दर्शन झालंय गर्दी खूप आहे तुम्ही परत एकदा दर्शन करून घ्या गाईज तर अशा प्रकारे दर्शन झालंय आता आम्ही चाललोय वरती आय डोंट नो खूप गर्दी आहे बस मिळेल की नाही किती उशीर होतं काय जास्त उशीर झाला तर आम्ही स्टे करणार आहे मी मस्त गरम गरम बॉईल कॉर्न खाल्लं स्वीट कॉर्न नितीशला बॉईल स्वीट कॉर्न नाही आवडत सो नितीश आता भाजलेलं खातात गरम गरम खाल्लं त्यामुळे बोलायला त्रास होतोय आणि पार्थ पार्थचं जेवण आता गाडीत गेल्यावर कारण त्याला लाईनमध्ये होतो तेव्हाच खाऊ घातलं होतं सो तुम्हाला कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा बसमध्ये बसल्यावर गर्दी असेल सो आय डोंट थिंक की मला तुमच्याशी बोलता येईल म्हणून मी आत्ताच बोलते आपण आता गाडीत बसली की मग तुमच्याशी बोलते हॅलो गाईज तर गाडीत बसल्यावर लक्षात आलं की मोबाईलची बॅटरी डेड डायरेक्ट 1% होती आणि 9:15 आम्हाला तिथेच झाले भीमाशंकरला तर मग हो नाही काय करायचं जायचं थांबायचं सो नितीश म्हटलं की सगळ्या गाड्या जात आहेत त्यांच्या मागे मागे जाऊ आणि ते करत करत आम्ही मंचरला नितीश आपण 1:30 पोचलो ना मंचरला 1:00 तर आम्ही 1:30 मंचरला पोचलो पार्थला गाडीतच खाऊ घातलं होतं तो झोपला होता आणि आम्हाला दोघांना प्रचंड भूक लागली होती कारण आम्ही ते मंदिराच्या इथे ते कॉर्न खाल्लेले आणि तसंच निघालो
मग मंचरच्या इथे लकीली एक ढाबा ओपन होता आणि मला तरी वाटतं की पूर्ण भीमाशंकरचे जेवढे दर्शन घेऊन आमच्यासोबतचा जो स्लॉट होता तो त्या एकाच ढाब्यावर आला होता, कारण तिथे खूप गर्दी झाली होती. बट टेस्ट खूप छान होती. आम्ही तिथे पनीर चिली खाल्ली, बट ऑबवियस श्रावण चालू आहे तर तिथे पनीर चिली खाल्ली आणि व्हेज फ्राईड राईस घेतला. आणि ते हॉटेल पण व्हेजच होतं आणि त्याचं नावच भीमाशंकर होतं आय थिंक, असंच काहीतरी होतं, आता क्लिअर आठवत नाही कारण झोप येते खूप. तर आत्ता वाजले आहेत 3:15, आम्ही जस्ट घरी आलो आहे आणि पार्थ झोपला आहे. तुम्ही बघू शकतात पार्थ झोपला आहे आमचा मस्त गाड. आणि आम्हालाही झोप आली, पण माझ्या लक्षात आलं की अरे मी तुम्हाला अपडेट दिलीच नाही, सो म्हटलं तुम्हाला सांगू. आम्हाला खूप बोलणे बसले आहेत दोघांच्या घरून की एवढा उशीर झाला, पण ठीक आहे भोले बाबा के लिए चलत आहे. आपण कुठे असं नेहमी नेहमीच उशिरा घरी येणार आहे. सो दर्शन एकदम छान झालं, वातावरण खूप मस्त होतं. अँड आय वुड लाईक, म्हणजे मी सजेस्ट करेल तुम्हाला की श्रावणात एकदा तरी भीमाशंकरला जा, खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि आम्ही दोघं रिफ्रेश होऊन गेलो वन डे ट्रिपमध्येच. सो आता मस्त आराम करायचा, कारण उद्यापासून ऑफिस, लवकर उठायचं आहे, लवकर झोपायला पाहिजे. आय होप तुम्हाला भीमाशंकरचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. मी घेऊन, माझे मिस्टर आणि पार्थ, आम्ही तिघं घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.